ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही, तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. सकाळ होताच मामा देखील आपल्या भाच्याचे प्राण वाचवण्यासाठी आला होता. बघ ना काय झालंय, राजची आई बोलली. तू काळजी करू नको, मी राजला नक्कीच वाचवणार. राजचा मामा बोलला आणि त्याचबरोबर राजचा हात हातात घेतला आणि डोळे बंद करून शांत उभा राहिला. काही क्षणांनी राजच्या मामाने डोळे उघडले आणि राजचा मामा बोलला की याला कोणीतरी झपटलेलं आहे आणि हे असं तसं नाही, तर नक्कीच त्या भूताची काही अपुरी इच्छा असेल. अपुरी इच्छा. राजची अशी अवस्था का झाली, राजच्या मामाला का येऊ लागलं, हे जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर मागील व्हिडिओ म्हणजेच ती अपुरी इच्छा भाग 1 यामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल. म्हणून आत्ताच ती व्हिडिओ बघा. दुसरीकडे राजच्या मामांनी आणि राजच्या आईनी राजच्या बाबांना सांगितले की तुम्ही राजजवळच थांबा. राजचे मामा आणि राजची आई हे त्या पडक्या वाड्याजवळ जायला निघाले. बघता बघता ते वाड्यामध्ये पोचले. राजच्या मामांनाही घाम फुटला, पण कसेबसे ते आतमध्ये गेले. हातामध्ये मीठ घेऊन राजचे मामा चालू लागले. त्यांना देखील ती फ्रेम दिसली, पण ह्या वेळेला त्या फ्रेमकडे बघण्यासाठी बिलकुलही समय नव्हता. ते एका रूममध्ये गेले. तिचे दार उघडले, कारण की राजच्या मामांना तिथे एक वेगळी शक्ती असल्याचं जाणवत होते. त्यावेळेला त्यांना ती बाई देखील दिसली आणि राजच्या मामाला कळून चुकले की ही नक्कीच तीच बाई आहे जिने राजला झपटलेला आहे. त्या फोटो फ्रेम मधली बाई ही त्यांच्या समोर तर होती, पण पूर्णपणे जळलेल्या अवस्थेमध्ये. पांढरे डोळे आणि त्यांच्याकडे बघून एक वेगळेच हास्य करत होती आणि बोलत होती, आता तुम्ही आलात, तुम्हाला पण मी मारणार. हे ऐकताच मामाने काही मंत्र पुटपुटायला लागले आणि बोलला, हे बघ, त्या मुलाने तुझं काही केलं नाहीये. त्या मुलाला तू सोडून टाक आणि निघून जा इथून. ती भूत बोलली, मी नाही जाणार. तर मामा बोलले, तुझी काही अपुरी इच्छा असेल तर ती आम्ही पूर्ण करतो, पण तू इकडून निघून जा. त्या मुलाने तुझं काय केलंय. त्याच वेळेला ती बाई बोलली, नाही, आता मी जाणार तर त्या मुलाचा जीव घेऊ. दुसरीकडे राजची आई ही त्या बाईला विनंती करू लागली की त्याला सोडून टाक, हवं तर माझा जीव घे. पण ती दुसरीकडे भूत ही काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती आणि राजच्या मामाने शेवटी विचारले, हे बघ, भल्याने सांगतोय, तू इथून निघून जात असशील तर ठीक, नाहीतर मला काही मंत्र बोलू लागतील. त्याने तुलाही त्रास होईल आणि मुक्ती देखील भेटणार नाही. आणि असं करून ती भूत बोलू लागली की माझी काही इच्छा आहे ती पूर्ण करायला लागतील. मामा बोलला, ठीक आहे, मंजूर आहे, पण या बदलीत मला वचन दे की तू नक्कीच राजला इथून सोडून टाकशील आणि पण कोणालाही असा त्रास देणार नाही. ती भूत बोलली, ठीक आहे. खालच्या खोलीमध्ये पहिल्या कमऱ्यामध्ये तुला तिकडे काही दस्तावेज भेटतील, ते तू सरकारात जमा कर. आणि असं बोलून ती भूत दिशोनाशी झाली. बघता बघता डोळ्यासमोर अदृश्य झाली. तिच्या आत्म्याला मुक्ती जरी नसेल भेटली तरी ती काही क्षणासाठी शांत देखील झाली होती. लवकरच मामा आणि त्यांच्या आईने त्या कमऱ्यामध्ये जाऊन ते दस्तावेज घेतले, आपल्या वकिलाला भेटले
आणि ते वाचले. त्या वकिलाने जे सांगितलं ते फार धक्कादायक होतं. त्यात असं लिहिलं होतं की मी कविता म्हणजेच त्या फोटो फ्रेममधली ती बाई म्हणजेच ती भूत, माझ्या निधनानंतर हा वाडा हा पूर्णपणे आश्रमामध्ये बनवावा, जिथे लहान मुलांची आणि वृद्ध लोकांची सेवा होईल. हे बघताच सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसला की ही भूत जी आपल्या राजच्या जीवावर बेतली होती ती अशी नक्की का झाली. एकीकडे मामाला देखील प्रश्न पडला की जर असंच होतं तर त्यांनी राजभर असं का केलं. ते दस्तावेज हे राजच्या मामाने वकिलाला सांगितले आणि पुढील प्रक्रियेसाठी पाठवले. राजच्या मामाच्या मनात तोच प्रश्न वाटला, पण त्या भूताने असं का केलं. एकीकडे राजच्या आईने समजले की राजची तब्येत हळूहळू सुधारत आहे, म्हणून ती लवकर घरी जाण्यासाठी निघाली. दुसरीकडे राजचा मामा हा पुन्हा त्या वाड्यात जाऊ लागला. राजचा मामा आत गेला आणि यावेळेला त्या कमऱ्यामध्ये कोणीच नव्हते, ना ती बाई ना ती फ्रेम. तरी राजच्या मामाने प्रश्न विचारला की तू मनाने जरी चांगली असशील तरी तू असं का केलंस. याआधी तुला असं करता आलं असतं, कोणी ना कोणी या वाड्यामध्ये आलंच असेल नक्की, पण असं का केलंस. काही वेळ काय उत्तर आले नाही. पुन्हा मामाने तोच प्रश्न विचारला, पण यावेळेला ती भूत म्हणजेच ती बाई ही जशी फ्रेममध्ये दिसत होती त्याच अवतारामध्ये ती आली. ती समजूनही येत नव्हती की ती जळून मेली आहे आणि तिने उत्तर सांगितले तेही धक्कादायक होते. कारण की ती बोलली की याआधीही इकडे फारसे लोक येऊन गेले, पण त्यांच्या मनामध्ये फक्त आणि फक्त कपटच होता. जर हे दस्तावेज त्यांच्या हातात पडले असते तर नक्कीच इथे बिल्डिंग किंवा टॉवर उभा राहिला असता. ज्या वेळेला इथे राज आला त्याच वेळेला मला समजले की तुम्ही भले माणसं आहात. जरी माझं अधुरं स्वप्न कोण पूर्ण करणार असेल तर ते केवळ आणि केवळ तुम्हीच आहात. म्हणूनच मी राजला झपाटले, जेणेकरून हा संदेश हा तुमच्यापर्यंत जाईल. मी अनाथ असल्याने मला ही चिंता नेहमी सतवायची आणि दुर्दैवाने माझं निधनही लवकरच झाले. घरात एकदा अपघात झाला, पूर्ण वाडा जळाला. हा वाडा आजपासून 30 वर्ष आधीचा आहे. हे ऐकताच मामाला देखील आश्चर्य वाटले आणि बघता बघता ती त्यांच्या डोळ्यासमोर अदृश्य झाली. पण अदृश्य होताना तिच्या डोळ्यात नक्कीच समाधान होते. मामाने हात जोडून नमस्कार केला. त्याच वेळेला प्रश्न देखील पडला की एका भूताला म्हणजेच एका आत्म्याला आपली एक चांगली इच्छा ही पूर्ण करण्यासाठी पण इतका काळ या पृथ्वी लोकवर राहावे लागेल. खरंच माणसं एवढे दुर्दैवी आणि वाईट झाले आहेत का. पण असो, आमच्या निमित्ताने का होईना पण हे चांगले काम नक्कीच पूर्ण झाले आणि यापुढेही पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चांगली असेल तर लाईक करा, नसेल आवडले तर डिसलाईक करा आणि हो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन नक्की दाबा. थँक्यू.